कोरोना विरुद्धच्या युद्धात पोलिसांप्रमाणे शिक्षकही आता फ्रंटवर, चेकपोस्टवर शिक्षक तैनात होणार. बाहेर गावाहून येत असलेल्या लोकांमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढण्याचा धोका निर्माण झाला आहे. जे परवानगी घेऊन अधिकृतपणे येत आहेत त्यांच्यावर प्रशासन देखरेख करीत आहे, पण जे चोरून लपून गावात घुसतायत त्यांच्यावर नजर ठेवणे गरजेचे आहे. याचे गांभीर्य ओळखून जिल्हा प्रशासनाने प्रत्येक तालुक्याअंतर्गत चेकपोस्टवर आरोग्य कर्मचाऱ्यासह एका शिक्षकाला तैनात करण्याचे निश्चित केले आहे. तपासणी नाक्यावर प्रवाशांची काटेकोरपणे नोंद घेतली जावी यासाठी कर्तव्यपर घटक म्हणून प्रशासनाच्या डोळ्यासमोर शिक्षक हाच घटक उभा राहिला. आता तपासणी नाक्यावर आपल्याला शिक्षक उभे असताना दिसणार आहे. दोन पोलीस, एक आरोग्य कर्मचारी आणि एक शिक्षक असे 5 जणांचे पथक प्रत्येक चेकपोस्टवर असणार आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज या संदर्भात आदेश पत्र काढले आहे. अत्यंत महत्वाचे म्हणून प्रत्येक तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना हा आदेश पाठवण्यात आला आहे. आंतरजिल्हा आणि आंतरराज्य सीमेवरून जिल्ह्यात येणाऱ्या प्रवाशांची नोंद व इतर या आदेशात आनुषंगिक कारवाई करण्याबाबत या आदेशात म्हटले आहे की तालुक्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक चेकपोस्टवर अर्थात तपासणी नाक्यावर आरोग्य कर्मचारी व शिक्षक यांची नेमणूक करावी. शिक्षकांची नेमणूक करताना गट शिक्षणाधिकारी यांची मदत घ्यावी. आरोग्य कर्मचारी व शिक्षक यांना चेकपोस्टवर थांबविण्यासाठी कालावधी निश्चित केला जाणार आहे. आरोग्य कर्मचाऱ्याने आलेल्या प्रवाशांची नोंदणी करावी व तयार करण्यात आलेल्या व्हॉट्सअपवर दररोज सायंकाळी 6 आणि रात्रीची यादी सकाळी 6 न चुकता अपलोड करण्यास सांगावे. या यादीचा उपयोग सर्व वैद्यकीय अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांनी तपासणी व पुढील कार्यवाहीसाठी करावा. या पथकाला एक थर्मल स्क्रीनिंग मशीन स्थानिक ग्रामपंचायतच्या मदतीने उपलब्ध करून देण्याचेही आदेशात म्हटले आहे. आदेशात शिक्षकाने काय काम करावे हे स्पष्ट सांगितले नाही, पण सोबतच्या आरोग्य कर्मचाऱ्याला कामे निर्धारित केलेली आहेत. शिक्षक या कामामध्ये मदतनीसची भूमिका निभावणार आहे यात शंका नाही. बाहेर शहरांमधून हजारो लोक गावात येत आहेत, त्यात विद्यार्थी मोठ्या संख्येत आहेत. तपासणी नाक्यावर शिक्षक उभे असतील तर अचूक आणि पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय राहणार नाही. या लोकांना थांबविण्याचे काम पोलीसच करणार आहेत, पण पुढची कामे आरोग्य कर्मचारी व शिक्षकाला करायची आहेत.